आज ह्या रताळ्याची भाजी बनवूया. रताळ्याची भाजी करतात, बटाट्याची भाजी करतात, परत कच्ची केळी असतात त्याची उपासाला भाजी करतात. ही अशी सालं काढून घ्यायची रताळ्यांची, स्वच्छ धुतलेली आहेत रताळी आणल्यावरती. तर ही अशी सालं काढून घ्यायची. सालं काढून घेतली आणि त्याचे बारीक असे बटाट्यासारखे पोळी केली आहेत. आता आपण भाजी बनवू त्याची. रताळ्याचे पीस केलेले आहेत ते सगळे. आणि आता आपण फोडणीसाठी लागणारं साहित्य बघूया. आता तूप टाकते 2 चमचे. उपास म्हटलं की तुपातच चांगली लागते भाजी. 1 चमचा जिरा आहे. झाली आहे. तर मला दाखवते. हे बघा, एक फोड बघायची अशी चमच्याने. नमस्कार मंडळी, आज आपण एक नवीन रेसिपी बनवणार आहोत. तर ते आता बघूया काय बनवायची रेसिपी ती. चला तर मग. तर आपण आज या रताळ्याची भाजी बनवूया. रताळ्याची भाजी करतात, बटाट्याची भाजी करतात, परत कच्ची केळी असतात त्याची उपासाला भाजी करतात. तर आज आपण रताळ्याची भाजी करूया. आणि पोट भराईचं पण होतं. तुम्ही वरईचा भात करा, शेंगदाण्याची आमटी करा आणि त्याच्याबरोबर ही भाजी करा, म्हणजे पूर्ण जेवण होतं. तर मित्रांनो, ही रेसिपी आता नवरात्राचे उपवास चालू झाले. उपवास चालू आहेत ना, त्यासाठी स्पेशल अशी स्पेशल रेसिपी करते उपवासाच्या लोकांसाठी भाजी आहे. तर बघा कशी करते ते, तुम्ही पण करून बघा. मग आता आपण पहिले या रताळ्यांची सालं काढून घेऊ पूर्ण. ही अशी सालं काढून घ्यायची रताळ्यांची, स्वच्छ धुतलेली आहेत रताळी आणल्यावरती. तर ही अशी सालं काढून घ्यायची, सहज निघतात. बटाट्याची सालं काढतो आपण तसेच सेम. आणि ह्याला काही जास्त पदार्थ पण लागत नाही, म्हणजे भाजीला थोड्या साहित्यामध्ये भाजी होते, जास्त साहित्य लागत नाही. तर ही अशी आपण सगळ्या रताळ्यांची अशी सालं काढून त्याचे बटाट्यासारखे पीस करून घ्यायचे, पोळी करून घ्यायची आणि मग त्याची भाजी बनवायची. अजून एक दाखवते ना. आपण जसं नेहमी बटाटा वगैरे हे करतो त्या टाइम मध्येच करायचं आहे ते. तशीच सालं काढायची आपण. आणि उकडलेली रताळी उकडलेली असतात ती खायला कंटाळा येतो ना, जास्त जण कोणी खात नाही उकडलेल्या रताळ्यांची. तर भाजी ही तिखट वगैरे अशी चांगली लागते. भाजी बनवून खायची. 9 दिवस उपास असल्यामुळे रोज प्रश्न पडतो ना की आज उपासाला काय खायचं, उद्या उपासाला काय खायचं, सकाळी काय खायचं, संध्याकाळी काय खायचं. तर तुम्ही असं एक दिवशी बटाट्याची भाजी बनवायची, एक दिवशी रताळ्याची बनवायची, एक दिवशी कच्च्या केळ्याची बनवायची, अशी वरईच्या भाताबरोबर संध्याकाळची पोटभरीचं जेवण म्हणून भाज्या करायच्या अशा. तर आपण आता ह्या रताळ्यांची पोळी करून घेऊ. हे सगळं मागचं एक कट करायचं आणि असे कडक असतं ना, त्यामुळे थोडा आवाज येतो. आणि असे आता पीस करून घ्यायचे सेम बटाट्यासारखेच. तर घेत होता सगळ्या. रताळ्यांची मी पोळी करून घेते आणि नंतर भाजी बनव. तर हे बघा, आता रताळ्याचे सगळं मी सालं काढून घेतली आणि त्याचे बारीक असे बटाट्यासारखे पोळी केली आहेत. आता आपण भाजी बनवू त्याची. चला आता आपण रताळ्याची भाजी बनवूया. रताळ्याचे पीस केलेले आहेत ते सगळे. आणि आता आपण फोडणीसाठी लागणारं साहित्य बघूया. हे आहे मिरची, हा कढीपत्ता आणि हे जिरं, एवढंच फोडणीसाठी साहित्य लागणार आहे. आणि गार्निशिंगसाठी आपल्याला ही कोथिंबीर आणि हे खोबरं. तुम्हाला कोथिंबीर तुम्ही वापरत नसाल तर स्किप केला तरी चालेल. आणि फोडणीसाठी हे तूप वापरणार आहे, तुपामध्ये बनवायची. तेल तुम्हाला तूप नसेल खायचं तर तुम्ही शेंगदाणा तेलामध्ये बनवा. आणि हे मीठ, एवढेच साहित्य लागणार आहे, जास्त साहित्य लागत नाही याला. तर तूप टाकते 2 चमचे. उपास म्हटलं की तुपातच चांगली लागते भाजी. ते तूप टाकलं आहे मी. ते तूप थोडं गरम होऊ दे.
तर आता हे तूप चांगलं गरम झालं आहे, तर आपण थोडंसं आता जिरं टाकून बघू आधी. तर हे बघा जिरं लगेच वरती आलं. तर आता आपण हे जिरं टाकू फोडणीला. 1 चमचा जिरं आहे आणि ही मिरची आहे. हे मिरच्या 3 ते 4 मिरच्या घेतल्यात. तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. जास्त तिखट हवं असेल तर तिखट. तुम्ही बारीक करून घेतलात ना हे मिरच्या अशा कुटून पेस्ट करून तरी चालेल. मिरची जरा तळली गेली पाहिजे चांगली. नंतर आपण कढीपत्ता टाकू. या भाजीला काही जास्त साहित्य लागत नाही. शॉर्टकटमध्ये आणि कमी साहित्यात होणारी भाजी आहे. पटकन 10 मिनिटात भाजी होणारी आणि पोटभरीची. आता आपण त्यात कढीपत्ता टाकू. तुझा आता 9 दिवस उपवास असणार आहे की आज देवी बसते उठते होईल ते 9 दिवस नाही करत. फोडणी चांगली झालेली आहे. मिरची पण भाजली आहे चांगली त्यातली. जिरं पण छान फुललं आहे. तर आता आपण रताळे टाकू. हे रताळे आहेत ना, रताळ्याचे पीस टाकू. चांगले तुपावरती परतून घ्यायचे. त्यात आता मीठ टाकणार. हे मीठ टाकते मी. हे सगळं आपलं आता टाकून झालेलं आहे. आता मीठ पण टाकलं मी. तर आता रताळी शिजली पाहिजे ना थोडी. त्यासाठी आता पाणी टाकायचं थोडंसं. पाणी टाकून ती शिजवायची. पूर्ण वाफेवर शिजणार नाही ना, थोडी कडक आहे रताळी. थोडंसं आपण आता पाणी टाकू. मंडळी उपवासाला तुम्ही बटाट्याची भाजी खाऊन कंटाळला असाल हां, तर त्याच्यासाठी ही ऑप्शनल भाजी आपण बनवतो. अशी बनवायची. तरी वेगळी टेस्ट पण येईल, पोट पण भरेल. पोटभरीची आणि वरईच्या भाताबरोबर वगैरे छान लागते. नुसती पण खाऊ शकता तुम्ही. नुसती पण छान लागते. आणि तुम्ही वरईचा भात वगैरे करणार असाल तर वरईचं भात, शेंगदाण्याची आमटी आणि ही भाजी अशी पोटभरीचं होतं. तर आता याच्यावर झाकण ठेवणार आहे आणि चांगली शिजवून घेणार आहे मी. किती मिनटं बघायचे, झाकण काढून बघायचे शिजलं की नाही ते आपण चेक करायचं. हां, चेक करायचं. आणि मग आपण त्याच्यात नंतर खोबरं टाकू. आता हे झाकण ठेवते त्याच्यावरती मी. सुरेखा, हे अजून काय करतेस? हे मग आता मी ना थोडंसं घरीच केलेले आहेत हे फेण्या. आणि हे आहेत चकली, म्हणजे उपवासाची बटाटा आणि साबुदाण्याची चकली केलेली आहे. अच्छा. आणि हे वेपर्स आहेत बटाट्याची. अच्छा. ती भाजी केली त्याच्याबरोबर खायला. अजून हे तळते मी आता. अच्छा अच्छा. तळून घेते कारण नुसतीच भाजी आहे. त्याच्यात भात वगैरे नाही बनवत. तळून घेते. पाणी असतं ना हे त्याच्यात जरा आवड येतं साबुदाण्यामध्ये. आता ही चकली तळू आपण. उपवास झाला तर मजाच आहे. हो जरा ना, तर काय सगळं वेगवेगळं खायला मिळतं. त्यासाठी जरा नवरात्रीचा उपवास धरायचा. 9 दिवस वेगवेगळं सगळं वेगवेगळं खायला मिळेल. नवरात्रीचा तर उपवास. बघा मंडळी, नवरात्राचा उपवास धरला एकदम मस्तपैकी हा. सगळं हेल्दी खायला मिळणार. हेल्दी खायला मिळणार की वजन वाढणार? थोडं वजन वाढणार. तेल तूप खाऊन. ही अशी चकली आहेत, घरीच केलेली आहेत. मी मध्ये वाळवण केलेलं. अच्छा. आपण हा दरवर्षी मे महिन्यात आपण ह्या गोष्टी करतो नाही का? केलेलं आहे. बघा, दरवर्षी आपण मे महिन्यात
चकल्या, वेपर्स वेफर्स, आणि फेण्या. फेण्या दरवर्षी आपण करतो आणि त्या वर्षभर आपण खात असतो. मस्त तळून आले, वर्षभर आपण ते तळून खात असतो. आपण काही विकत शक्यतो आणत नाही. कधीतरी मुलांना जर वेपर्स हवे असतील तर मग वेपर्स आणतो. ते आपण घरीच करतो, तळतोय घरी केलेले. वेपर्स पण छान पांढरे शुभ्र होतात. दुकानचे असतात वेपर्स, ते खारट पण असतात आणि थोडेसे करपलेले पण असतात. ते असे आपले बघा पटकन तळले जातात घरी केलेले वेपर्स. हे चलतो तळून आता. नंतर पुढची रेसिपी बघूया आपण. चला ही आता ही बघा भाजी तयार झाली आहे. तर तुम्हाला दाखवते. हे बघा एक फोड बघायची अशी चमच्याने. हे बघा पटकन फुटते, शिजली आहे भाजी. आता आपण त्याला खोबरं टाकू. हे बघा शिजली आहे सगळी भाजी. तर तुम्ही शेंगदाणा खात असाल तर शेंगदाणा टाका, शेंगदाण्याचा कूट. आम्ही आता खोबरं जास्त वापरतो म्हणून आम्ही खोबरं खातो, तर खोबरं टाकते मी आता. हे आपल्या प्रत्येक आयटम मध्ये खोबरं असणार. ओलं खोबरं आहे, ओलं खोबरं. तर तुम्ही शेंगदाणा खात असाल तर शेंगदाण्याचं कूट टाका आणि भाजी मिक्स करा. आणि थोडीशी मी कोथिंबीर टाकते बघा. कोथिंबीर टेस्ट छान येते आणि भाजी पण दिसते छान. तशी ही आपली रताळ्याची भाजी तयार झालेली आहे. सेम बटाट्याच्या भाजीसारखी दिसते बघा. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि कमेंटमध्ये सांगा भाजी कशी झाली ती. तुम्ही करून बघा आणि आम्हाला सांगा कशी झाली होती भाजी. आता मी गॅस बंद केला आहे, तर ही भाजी तयार झालेली आहे.